अगदी योग्य वेळी आलात. हे बघा, मी आता पूजेला सुरुवातच करत होतो. अजून एक विठ्ठलाची मूर्ती. अहो काय सारखं ते इट्टल इट्टल करत राहता. आता आपण दोघच नाही, आता आपल्या संग हे छोट बाळ बी आहे. तेव्हा थोडा लक्ष कुटुंबाकडे बी द्या. म्हणजे हा जगनियता विठोबा आपल्या कुटुंबाचा भाग नाही असं म्हणायचं आहे का तुम्हाला? हा विठोबा हेच आपलं कुटुंब. अहो पर या कुटुंबात बाकीची बी मंडळी आहेत की नाही? या काळ्या विठ्ठलाशिवाय बाकीच्याच नाही येळ द्या म्हणते मी. सारखं आपलं ते चक्र फिरवायचं, नाही ते त्या विठ्ठलाची पूजा करत बसायची. दुसरा उद्योगच नाही. हे पा, तुमचा विठुरा रुगाचाच राग आहे. तो या जगाचे चक्र चालवतो म्हणून आपल्यासारख्या मातीच्या गोड्यांना आकार मिळतो. सगळी त्याची कृपा आहे. माझ्या आयुष्यात तुमच्यासारखी पत्नी येणे, आपल्या दोघांच्या संसाराला या चिमुकल्या गोंडस बाळाच्या रूपानं सुख येणे, ही सगळी त्याचीच कृपा. मग त्याला विसरून कसं चालेल? ऐकता त्याला इसरा असं कुठं म्हणते मी, पण या छोट्या लेकराकडे जरा लक्ष द्याल की नाही? ज्या भक्तीनं तुम्ही त्या विठ्ठलाच्या मूर्तीला लोणी लावताना, त्याच भक्तीनं या चिमुकल्यालाही खाऊ पिऊ घाला म्हणते मी. नाही तर त्याच्याला वाटेला येईल ती माती. तुम्ही विनाकारण वाद घालत आहात. हे बघा, मी धुणं भांडी करून इरीवर जाऊन पाणी भरून येते. तवसर या चक्रे लक्ष ठेवा. माझं बाळ अक्कल काय गाण टाकलंय का तुम्ही? तुमच्या पायाला माती आणि माणूसातला फरक बी नाही करण्यात आलाय काळाच्या पायी. काय केलं ते? हा कचरा काय तोंड देव, ज्याचं तोंडच काढा तर कुणाचं काय भलं करणार? जगाची मजा बघायची. ह्याला कसली आली माया. स्वतःची बायको जवळ नको म्हणून तिला बी ठेवलं नको आणि उभा राहिला एकटाच. हाच तुझ्या माझा बाळ घेतोस आणि स्वतःला माऊली म्हणून घेतोस वैरे. या दगडी बुद्धीने तुमच्यातला बापाचा सुद्धा दगड केला. जाणारा जाताना मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची करू नको. होणारा जाणारा जाताना मागे तू फिरू नको. उगाच
सांडून खऱ्याची संगत खोट्याची करू नको. येईल दिवस तुझाही माणसाची गर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा सर्ग झाल काळजी रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी. उठ पोरा, तुझी भक्ती श्रद्धा तुझा आढळ विश्वास पाहून आम्ही प्रसन्न झालो. घरादारावर संकटाचा आभाळ कोसळलं असतानाही तुझ्या भक्तीचा आणि विश्वासाचा चिरा ढळला नाही. मला तुमचे चरण स्पर्श करता येणार नाही. माझं पोर मेलंय. माते, तुझंही भाग्य थोर. आपल्या एकुलत्या एक पुत्रासाठी तू भगवंताशी संघर्ष केलास. तुमचं दुःख मला कसं पाहावेल बरे. तुमच्या भक्तीचं महात्म्य जगाचे नियमही बदलते.